गुड मॉर्निंग स्टूडेंट, मी रवी सर, श्री चौंडेश्वरी सायन्स अकॅडमी इचलकरंजी। तर विद्यार्थी मित्रो, आपण सेल द युनिट ऑफ लाईफ लेक्चर नंबर 12 मध्ये पोहोचलेलो आहोत। हे जे लेक्चर आहेत तुम्ही सिक्वेन्सने पाहत राहिला तर तुम्हाला सेल द युनिट ऑफ लाईफ हा तुम्हाला छान पैकी जाईल आणि कोणत्याही ऑब्जेक्टिव्ह बुकमधील एमसीक्यू तुम्हाला सोडवण्यास मदत होईल। चला सुरू करूया आपण लेक्चर नंबर 12। तर सेल मेम्ब्रेन जे आहे त्याचं फंक्शन काय आहे, तर काय होते बघा, ट्रान्सपोर्ट ऑफ मिनरल। द मेम्ब्रेन इज अ सिलेक्टिव्ह परमिएबल। मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की सेलची मेम्ब्रेन आहे आपल्या दरवाजा समान आहे, काही लोकांना आत घेणार, काही लोकांना घेणार नाही। मागच्या वेळी मी सांगितलं होतं, समजा आपल्या घरी कोण पोस्टमॅन कुरिअर जर आलं तर त्यांना बाहेरच्या बाहेर पाठवणार, या उलट आपले पाहुणे पण आले मामा मामी तर त्यांना आपण आत घेणार। याचा अर्थ काय, सिलेक्टिव्ह परमिएबल। इट इज परमिएबल फॉर वॉटर, वॉटरसाठी परमिएबल आहे। आता मला एक क्वेश्चन करायचं आहे की वॉटरसाठी परमिएबल आहे, सेल मेम्ब्रेनमध्ये विशेष प्रकारचं पोर आहे, या पोरचं नाव सांगायचं आहे मला। सेल मेम्ब्रेनमध्ये स्पेशलाइज्ड पोर आर प्रेझेंट इन सेल मेम्ब्रेन, त्या पोरचं नाव तुम्हाला कमेंट करायचं आहे। द सेल मेम्ब्रेन कंट्रोल परमिलिटी। परमिलिटीचा अर्थ काय, की कुणाला आत घ्यायचं आहे कुणाला नाही, हे कंट्रोल कोण करायले, सेल मेम्ब्रेन। बघा जर तुम्ही सेल बघितला तर कसे असणार, ही सेल आहे, समजा ही ॲनिमल सेल आहे आणि हा न्यूक्लियस आहे, आणि या आत सायटोप्लाझम आहे आणि बाहेर काय बघा, ह्याच्या बाहेर जे आहे तुम्ही बघितला टिश्यू फ्लूइड आहे, म्हणजे सेल मेम्ब्रेनच्या आरपार दोन्हीमध्ये त्याला फ्लूइड दिसतंय। तर आत आहे सायटोप्लाझम आहे, बाहेर आहे टिश्यू प्लाझम, म्हणजे यामुळं ही मेम्ब्रेन जी आहे ती परमिलिटीला शो करते की सायटोप्लाझममधून कोणते मॉलिक्युल बाहेर जाणार, टिश्यू फ्लूइडमधून कोणते मॉलिक्युल आत येणार, याला कंट्रोल करायचं काम कोण करायलंय, सेल मेम्ब्रेन करत असते। तर काय आहे ते सेल मेम्ब्रेन, सगळ्यात फंडामेंटल काम हेच आहे की मिनरल चे ट्रान्सपोर्ट करणं। मेम्ब्रेन मी म्हटलं एक दरवाजा समान आहे। मेम्ब्रेन ट्रूली सेमी परमिएबल नसता, इथे एक शब्द वापरला त्याने सेमी परमिएबल, आता परमिएबल नाही आहे सेमी परमिएबल। आता तुम्ही म्हणणार ट्रू सेमी परमिएबल म्हणजे काय, इथे एक शब्द वापरतो मी ट्रू, ट्रू सेमी परमिएबल। ट्रू सेमी परमिएबलचा अर्थ असा आहे की वॉटर सोडून कोणतेही मॉलिक्युल येणार नाही। मेम्ब्रेन अशी फक्त वॉटरला मुवमेंटला मदत करणार, पण तू बाकी कोणतेही मॉलिक्युल्स आत येणार नाही। पण हिने काय सांगितल्यात, इट परमिएबल फॉर वॉटर अँड सिलेक्टिव्ह सोल्युट, म्हणून याचा अर्थ आपण म्हणू शकत नाही की सेल मेम्ब्रेन ट्रू सेमी परमिएबल नाही, तर ती काय आहे, सेमी परमिएबल आहे। लक्षात आलं का, लक्षात तुम्हाला लक्षात ठेवा की सेल मेम्ब्रेनचे जे पोर आहे, सेल मेम्ब्रेनमध्ये पोर्स आहे ते युनिक आहेत, त्यांची साईज कमी जास्त होऊ शकते। अर्थात तिची साईज काय होत्या, कमी जास्त होऊ शकत्या। सेल मेम्ब्रेन इज अ लिव्हिंग कंपोनंट दॅट चेंज हिज अ कंपोजिशन अँड परमिलिटी। सेल मेम्ब्रेन काय करत्या, हे लिव्हिंग आहे आणि हिची परमिलिटी चेंज होऊ शकत्या, आणि प्रोटोप्लाझची बाउंड्री आहे, काय म्हटलंय ते, प्रोटोप्लाझची बाउंड्री आहे सेल मेम्ब्रेन। ओके, द सेल मेम्ब्रेन इन्वॉल्व इन ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट। ट्रान्सपोर्टचा अर्थ माहिती आहे आपल्याला, ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहतूक म्हणतोय आपण, आणि आता प्रश्न आला ऍक्टिव्ह म्हणजे काय आणि पॅसिव्ह म्हणजे काय, हा शब्द आला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह। सेल मेम्ब्रेन इन्वॉल्व active and passive transport. By this method it maintain osmotic pressure. आणि एक शब्द आला आमच्याकडं ऑस्मॉटिक। बघा हे जे वर्ड्स आहेत हेच आपल्याला काय करतात, पुढे जाऊन त्रास करत असतात। आता ऑस्मॉटिक प्रेशर म्हणजे काय बघा, की या ठिकाणी सेल मेम्ब्रेन स्वतःचं कॉन्सन्ट्रेशन ठेवण्याचा प्रयत्न करत असतात। सेल मेम्ब्रेन जे आहे आज जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे
ह्या ठेवायचा प्रयत्न करते, त्याला म्हणते ऑस्मॉटिक प्रेशर। बघा आपण पुढे गेल्यानंतर बघा, तूर्त बघा, द पॅसेज डिस्ट्रीब्यूट अक्रॉस मेम्ब्रेन ऑकर बाय थ्री मेथड। आता इन्हें काय दिल्या की तीन सांगितल्या, पॅसिव ट्रान्सपोर्ट, ऍक्टिव ट्रान्सपोर्ट अँड दिस अ बल्क ट्रान्सपोर्ट। हे काय आपण या ठिकाणी विचार करायचा प्रयत्न करूया। आता मंदार सर तुम्ही काय बोलला हे काय मला समजलंच नाहीये, बरोबर आहे? ठीक आहे, जरासं लक्ष द्या, मी तुम्हाला सांगेन। बर, लक्ष द्या, मी काय म्हणाले, सेल मेम्ब्रेन ऍक्टिव व पॅसिव ट्रान्सपोर्ट करते। आता ह्या ठिकाणी काय झालंय ते बघा की ऍक्टिव ट्रान्सपोर्ट मध्ये एनर्जी वापरली जाते। एनर्जी म्हणजे एटीपी, एटीपीला आपण म्हणतोय करन्सी, करन्सी ऑफ सेल। एटीपी मायटोकॉन्ड्रिया मध्ये बनलं जाते, त्याचबरोबर फोटोसिंथेसिस मध्ये पण एटीपी बनलं जाते। आता इथे काय सांगितलंय बघा की जे काही ऍक्टिव नाव आहे, भले ऍक्टिव आहे, नाव भले जे ऍक्टिव आहे, बट इट रिक्वायर एटीपी ॲडोनोसिन ट्रायफॉस्फेट। कारण का बघा की तुम्ही नेचरच्या उलट काम करायला गेला, वू हॅव नीड अ एनर्जी। तुम्ही निसर्गाच्या उलट काम करायला गेला तर तुम्हाला ऊर्जा खर्चही करावी लागणार। तुम्ही म्हणणार सर अजून पण काय समजत नाही, समजत नाही? बरं ठीक आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्ष द्या इकडे। एकदम आपण काय केलंय की एक समोर आमच्याकडे इमेज दिसाले, एक मोठ्याचा मोठा माउंटेन आहे, दगड आहे समोर दिसाले सारा, हे डोंगर आहे, खाली प्लेन भाग आहे, ह्याचा काय संबंध आहे बघा। एक एक्झाम्पल घ्या, ह्या टॉपवरून ह्या डोंगरावरून काय करायचं आहे, हा दगड सोडायचा आहे, हा स्टोन सोडायचा आहे, काय करायचं आहे, स्टोन STONE वरून काय करायचं आम्हाला इथं सोडायचं आहे। तर काय होणार, ह्या ठिकाणी एनर्जी खर्च करावी लागणार, काय सांगा तुम्ही? ह्या डोंगरा टॉपवर जो डस्टोन आहे याला रिलीज करायचा आहे, खाली सोडायचा आहे, तर तुम्हाला एनर्जीची रिक्वायरमेंट आहे का? नाही आहे, कारण तुम्ही जर याला असं ढकलला, लात जर लागली तरी काय होणार, स्टोन खाली येऊ शकतोय। परंतु हा स्टोन आहे खालून वर पाठवायचा आहे, हा स्टोन आहे तर काय करायचं, इथून वर न्यायचा असेल तर काय होणार, इथे एक स्टोन आहे की नाही, हा स्टोन आहे ह्याला काय करायचं, इथून वर न्यायचं आहे, तर तुम्हाला एनर्जी खर्च करावी लागणार, बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे प्रत्येक सेल स्वतःच ऑस्मोटिक प्रेशर, सेलमध्ये स्वतःच काय असते, ऑस्मोटिक प्रेशर असते। आणि हे जे प्रेशर आहे प्रत्येक सेल सोल्यूट कॉन्सन्ट्रेशनमुळे असते, आणि हे कॉन्सन्ट्रेशन मेंटेन करायचं काम कोण करत असते, तर सेल मेम्ब्रेन। कसं की वॉटर आत येणे बाहेर जाणे, याद्वारे जे कॉन्सन्ट्रेशन आहे हे काय केले जाते, ह्या ठिकाणी मेंटेन ठेवायचा प्रयत्न केला जातोय। लक्षात, परत आपण बघूया, आपण ह्या स्टोनची रिक्वायरमेंट आपल्याला परत आहे बार। दुसरं बघा या ठिकाणी काय दिसते बघा, पॅसिव ट्रान्सपोर्ट, मी ऍक्टिव ट्रान्सपोर्ट सांगितलेलंच आहे, आता मी काय म्हणते पॅसिव ट्रान्सपोर्ट। पॅसिव ट्रान्सपोर्ट इट इन्व्हॉल्व अकॉर्डिंग टू कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट। पॅसिव ट्रान्सपोर्ट नॉट इन्व्हॉल्व एक्सपेंडिचर, एक्सपेंडिचर म्हणजे खर्च, म्हणजे इथं एटीपीची रिक्वायरमेंट नाही, इट नॉट रिक्वायर एटीपी इन पॅसिव ट्रान्सपोर्ट। आता इथे एक प्रश्न दिला आहे यांनी, ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्टमध्ये एटीपी रिक्वायरमेंट आहे, पण तो पॅसिव्हमध्ये तुम्हाला एटीपीची रिक्वायरमेंट नाही आहे, एक साधा एमसीक्यू आहे। आपण काय करूया, एक डिफ्युजन काय आहे पहिला बघूया, मुवमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम एरिया हाय कॉन्सन्ट्रेशन। जे हाय कॉन्सन्ट्रेशन एरिया आहे बघा, असा एरिया आहे हाय कॉन्सन्ट्रेशन पासून लो कॉन्सन्ट्रेशन एरिया, ह्याला म्हणतो आपण डिफ्युजन। डिफ्युजन काय आहे, या ठिकाणी हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन। काय झालंय बघा की पॅसिव ट्रान्सपोर्ट म्हटलं तर एटीपी लागणार, कारण का मगाशी मी सांगितला होता की हा जो दगड आहे, हा स्टोन आहे, इथून वर न्यायचा असेल तर एनर्जी पाहिजे,
बरोबर आहे. वरून रिलीज करायचं तर एनर्जी नको आहे, बरोबर आहे. म्हणजे नाव भले ऍक्टिव्ह आहे पण तू त्याला एनर्जी लागणार, परंतु पॅसिव्ह ट्रान्सपोर्टमध्ये एनर्जी लागणार नाही, हा पहिला पॉईंट आहे. आता आपण काय करूया, ह्याला आणखी जरा छानपैकी समजून घ्यायचा प्रयत्न करूया. थोडासा त्रास होते तुम्हाला पण आणि मला पण, परंतु एकदा तुम्हाला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह जर समजलं तर तुम्ही परत विसरणार नाही. परत बघा, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट म्हणजे काय, डाऊन हिल, वरनं खाली येणे पॅसिव्ह, बरोबर आहे. ह्याला आपण असं म्हणू शकतोय, पॅसिव्ह ट्रान्सपोर्टला दुसरा एक शब्द वापरूया, डाऊन हिल. डाऊन हिल ट्रान्सपोर्ट, डाऊन हिल ट्रान्सपोर्ट. वरून खाली आला ना दगड, आणि ह्या ते वरनं खाली येत असताना एक्सपेंडिचरची रिक्वायरमेंट नाही, एटीपीची काही गरज नाही आहे. निसर्गाचा नियम काय सांगतोय माहिती आहे काय, की मॉलिक्यूल आयन पार्टिकल हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन मूव्ह करतात, यालाच डिफ्युजन म्हणतात. बघा, मुवमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम एरिया हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. मॉलिक्यूलची टेंडन्सी आहे ती हाय कॉन्सन्ट्रेशन पासून लो कॉन्सन्ट्रेशनकडे तिची मुवमेंट असते. तर बघा, हे काय समजलं नाही, परत एकदा बघा, एक छानपैकी बघूया. हे आहे सिंपल डिफ्युजन, बघायचं आपल्याला परत, छान वाटायला ना. घरी सुगंधी अगरबत्ती लावलेली आहे असं वातावरण तयार झाले, पण तुम्हाला ह्या पाठीमागे तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगायचे आहेत. काय आहे पाहूया आपण. मी काय म्हणतोय बघा, की आपल्या देवा घरी देवाऱ्यामध्ये देवपूजा करतोय ना, असं सुगंधी अगरबत्ती असत्या, एक ठिकाणी लावलेली सुगंध आहे त्या रूमवर संपूर्ण पसरतोय. हे कसं काय तुम्हाला माहिती आहे, किंवा तुम्हाला असं पण सांगितलं जाते की पाण्यामध्ये एक शाईचा ड्रॉप टाकला, इंक टाकली तर पाणी निळं होते, पाण्यामध्ये मीठ किंवा साखर टाकलं तर पाणी गोड होते. आपण हे सर्व 5वी 6वी 10वीपर्यंत ऐकत आलो. किंवा एका खोलीमध्ये अगरबत्ती लावलं सुगंधी तर त्याचा स्मेल रूमवर पसरतोय. या पाठीमाग काय टेंडन्सी आहे, मॉलिक्यूल आयन टेंडन्सी आहे हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन हाय आहे स्मोकमधून, तर लो कॉन्सन्ट्रेशन ही जी मुवमेंट चालू असते. आता प्रश्न पडतोय की हे मॉलिक्यूल आयनकडे, ह्या मॉलिक्यूल आयनकडं एनर्जी कुठून आली. तुम्ही म्हणणार ना, हे मॉलिक्यूल जर मूव्ह करत असतील तर त्यांच्याकडे एनर्जी असणार. आता ही एनर्जी कुठून आली असेल बघा, ती एनर्जी असते थर्मल एनर्जी. कुठून म्हणणार, थर्मल. मी काय म्हटले, थर्मल एनर्जी, दिसत नाही बहुतेक, बरोबर आहे. तर थर्मल एनर्जीमुळं काय करतात, हे मॉलिक्यूल या ठिकाणी तुम्हाला मूव्ह करतात. तर काय होते बघा, की या ठिकाणी केमिस्ट्रीमध्ये बघितलं असेल ना, झिरो कॅल्विन शब्द आला असेल बघा, झिरो कॅल्विन काय येतात, झिरो कॅल्विन शब्द ऐकला असेल, झिरो कॅल्विन. हां, तर झिरो कॅल्विन मध्ये काय असते की 273 मायनस असते ना, आणि त्यानंतर आपल्या रूम टेम्परेचर माहिती असेल तुम्हाला, रूम टेम्परेचर असते नॉर्मल 27 सेल्सिअस हे रूम टेम्परेचर आहे. आता काय होते, कॅल्विन जे आहे झिरोवर काय आहे, -273 आहे. यातून ऊर्जा मुक्त होणार नाही आहे, ऊर्जा झिरो असणार, पण रूम टेम्परेचर आहे. ही सुगंधी अगरबत्ती जिथं लावले तिथलं रूम टेम्परेचर आहे 27 सेल्सिअस, आणि ह्यामुळे काय झालं की 27 ऍड झालं आणि अप्रॉक्सिमेटली ह्या मॉलिक्युलकडं 300 काय आलं, कॅलिवॉन किंवा कॅलिविन त्यांच्याकडे काय आलं, एनर्जी आलं. म्हणून ह्यामुळे हे मुवमेंट काय करल्यात, मूव्ह करल्यात, हे मॉलिक्युल आहेत की नाही, मूव्ह करायला. याचा अर्थ कोणती ऊर्जा असो, ही कुठली ऊर्जा आहे, थर्मल टेम्परेचरची आहे. ज्या मॉलिक्युल आयनची
रूम टेम्परेचरवर ही स्टडी केली. आता आपण हे रूम टेम्परेचरवर स्टडी केल्यानंतर त्यामुळं सुगंधी अगरबत्ती परफ्यूम काय होते एका ठिकाणी लावल्यानंतर संपूर्ण रूममध्ये पसरले जातात, बरोबर आहे. आणि दुसरं एक तुम्हाला माहीत असेल की थर्मोडायनॅमिक्सचा नियम सांगते ऊर्जा निर्माण करू शकत नाही, नष्ट करू शकत नाही. एनर्जी कॅन बी ट्रान्सफर इन टू वन फॉर्म टू अनादर फॉर्म, वन फॉर्म टू अनादर फॉर्म. म्हणजे काय होणार, हे जे मॉलिक्युल आहेत हे एकमेकाला धडकत चालले आहेत. आणि हे कॉन्सन्ट्रेशन जितकं जास्त असणार तेवढं मॉलिक्युल एकमेकाला धडकणार, जो कापर्यंत इक्वली हे डिस्ट्रीब्युशन होत नाही तो कापर्यंत हे दूर दूर जाणार. लक्षात ठेवा की जर मॉलिक्युल आयन एकमेकाला धडकले नसते तर वारासुद्धा व्हायला नसता, आपण शोषण पण करू शकलो नसतो. लक्षात, आपण शोषण पण करू शकलो नसतो. आता तुम्ही म्हणणार या ठिकाणी काय झालं बघा, की सर्वात महत्वाचं म्हणजे ह्यामध्ये दुसरं महत्वाचं आहे, एका मटेरियलचं डिफ्युजन दुसऱ्यावर या ठिकाणी परिणाम करत नाही. आता हे सर्व काय घडलं, ते घडले आहे थर्मल एनर्जीमुळं. थर्मल एनर्जी ही कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट झाली, समजलं का बघा. डिफ्युजन इज अ प्रोसेस इन विच मॉलिक्युल आयन पार्टिकल दे मूव फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. मॉलिक्युल काय करतात, हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन मुवमेंट करतात, याला डिफ्युजन म्हटलं जाते. जोपर्यंत संपूर्ण मीडियममध्ये इक्वल डिस्ट्रीब्युशन होणार नाही तो कापर्यंत डिफ्युजन होत जाणार, तो कापर्यंत डिफ्युजन काय होणार, होत जाणार. लक्षात समजाल पाहिजे एवढं सांगितलं तर. बघा सिंपल डिफ्युजन दिसाले का, बघा हे सोलवंट आहे, समजा वॉटर आहे, हे या ठिकाणी सॉल्ट आहे, तर हे काय झालं बघा, इक्वली इथं डिस्ट्रीब्युशन झालं. हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन पार्टिकल मूव करायलेत आणि या ठिकाणी इक्वली डिस्ट्रीब्युशन झाले. एक अॅनिमेशन बघा, बघा हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन जी मुवमेंट आहे यालाच काय म्हटलं आपण, सिंपल डिफ्युजन म्हटलं. काय म्हटलं, आता आपण काय करूया, सिंपल डिफ्युजन झालं. आता आलं बघा फॅसिलिटेटेड डिफ्युजन. सिंपल डिफ्युजन समजलं की मॉलिक्युल आयन हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन मूव करतात, त्याला आपण सिंपल डिफ्युजन म्हटलं. पण इथं फॅसिलिटेटेड डिफ्युजन म्हणजे काय, व्हॉट इज द मिनिंग ऑफ फॅसिलिटेटेड डिफ्युजन. बघा काही पार्टिकल प्लाझ्मा मेम्ब्रेनमधून सहज आरपार होऊ शकत नाहीत, काही पार्टिकल सेल मेम्ब्रेनमधून सहज आरपार होऊ शकत नाही. इट रिक्वायर सर्टन कॅरियर, त्यांना वाहकाची गरज पडते. कारण बिकॉज ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रेन इन हिअर लिपिड बायलेअर, लिपिडची बायलेअर असते. बघा फॅसिलिटेटेड डिफ्युजन इम्बल्डेड प्रोटीन ऍक्ट ॲज अ टनल अलाउ पार्टिकल फॉर किंवा कॅरियर बट नॉट एटीपी कंज्यूम. फॅसिलिटेटेड डिफ्युजनमध्ये प्रोटीन कॅरियरची रिक्वायर आहे परंतु एटीपीची रिक्वायर नाही, एटीपीची रिक्वायरमेंट नाही, लक्षात ठेवा. कारण का फॅसिलिटेटेड डिफ्युजन सुद्धा कॉन्सन्ट्रेशन नसून होत आहे, म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन मूव करतात, बरोबर आहे, आलं का लक्षात. परंतु काय आहे, यांच्यावर चार्ज प्रेझेंट आहे, डेन्सिटीमध्ये फरक आहे आणि त्यामुळे प्रोटीन कॅरियरची यांना रिक्वायरमेंट पडते, याला म्हणतो आपण फॅसिलिटेटेड डिफ्युजन. एक प्रश्न समजला की फॅसिलिटेटेड डिफ्युजनमध्ये प्रोटीन कॅरियरची रिक्वायरमेंट आहे बट एटीपी नॉट कंझ्युम, पण एटीपी लागत नाही, ऊर्जा लागत नाही. मग आपण असं म्हणू शकते का बघा की हा जो डिफ्युजन आहे आणि सिंपल डिफ्युजन आहे या दोघांमध्ये सिमिलॅरिटी काय आहे, समानता काय आहे, की या दोघांना पण एटीपी लागत नाही. डिफ्युजनमध्ये आणि फॅसिलिटी डिफ्युजनमध्ये दोघांना पण एटीपीची रिक्वायरमेंट नाही.
पण आता म्हणा यांच्यामध्ये डिफरन्स काय आहे? डिफरन्स बिटवीन, फरक इतका आहे, फॅसिलेटेड डिफ्युजन मध्ये प्रोटीन कॅरियर आहे. बघा, प्रोटीन हा कॅरियर आहे पण डिफ्युजन मध्ये कॅरियर नाही. सर म्हणा अजून काय आम्हाला समजत नाही आहे. म्हणे ठीक आहे, बघूया आपण आणि काय करता येईल. तर आता एक लक्ष देऊया, परत आहे ती इमेज घेऊया. काय झालं की आपण या ठिकाणी या डोंगरावर गेलेलो आहोत. हे माउंटेन आहे, डोंगर आहे आणि खाली जमिनीचा भाग आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि ह्या डोंगरावरून काय करायचं आहे, खाली यायचं असेल. समजा या डोंगरावर काय एक दगड ठेवला, हे छोट दगड आहे, स्टोन आहे, हा ह्याला खाली सोडायचं आहे. तर मला सांगा एनर्जी लागणार का, तुम्हाला एनर्जी रिक्वायरमेंट आहे का? हा जो स्टोन आहे, स्टोन वरून काय करायचं आम्हाला, खाली सोडायचं आहे. तर एनर्जी लागणार काय? नाही. हे जो स्लोप आहे, कारण का या स्टोन मध्ये काही एक पोटेन्शियल एनर्जी आहे आणि ती काय होणार, खाली येताना कायनेटिक एनर्जी मध्ये कन्वर्ट होणार. आणि ह्याला काय म्हटलं मगाशी, वरून खाली येते ना, म्हणून म्हणे आपण डाऊन डाऊन हिल ट्रान्सपोर्ट. ह्यालाच काय म्हटलं, डाऊन हिल ट्रान्सपोर्ट. आता इथं प्रोटीन कॅरियरची रिक्वायरमेंट नाही आहे. आता जरा बघा, थोडंसं चेंज झालं. मी काय म्हणालोय, चेंज झालं की या दगडाच्या जागी छोटी छोटी मुलं आहेत. मी काय म्हणालोय की या दगडाच्या खाली, सॉरी, इथं छोटी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, एक दोन तीन, त्यांना वरनं खाली आणायचे. या बॉईजना काय करायचं आहे, खाली आणायचं आहे. मग आपण वरनं ढकलून चालेल काय असणे, दुखापत होईल, त्या लहान लहान मुलं आहेत, जखमी होतील. मग आता काय करणार तुम्ही? इथं एनर्जीचा प्रॉब्लेम नाही आहे, पण तू ह्या मुलांना सुरक्षित खाली आणायचं असेल तर तुम्ही काय करणार की एक बकेट घेणार. हे मुलगा काय करणार, एक बकेट घेणार, असा एक बकेट करणार. यात ह्या बकेटमध्ये काय करणार, ह्याला बसवणार आणि या दोरीनं काय करणार, तो ह्याला हळूहळू खाली सोडणार. बरोबर आहे की नाही? आता काय केला बघा. आणि हा जो बकेट आहे की नाही, ह्याला बकेटला प्रोटीन समजा, प्रोटीन कॅरियर. हा जो बकेट आहे की नाही, याला काय समजा, प्रोटीन समजा. आणि यो काय करणार, एक एकेला काय करणार, असं खाली रिलीज करणार. आणि हा ही मुलं काय करणार, वरून हळूहळू इथं ग्राउंडवर येणार. बरोबर आहे. आता या बकेटमध्ये समजा दोनच मुलं बसत असतील, याची पण कॅपॅसिटी असणार जास्ती जास्त दोन, म्हणजे एका वेळी काय करणार, दोन दोन मुलाला सोडणार. बरोबर आहे. आलं का लक्षात, ह्या बकेटची पण काहीतरी कॅपॅसिटी असेल की दोन मुलं बसणार, तीन मुलं बसणार. म्हणजे याच्या ठिकाणी काय आले की ह्या ठिकाणी इट डिपेंड अपॉन बकेट, ह्या बकेटमध्ये किती बसणार. इथं एनर्जीची रिक्वायरमेंट नाही आहे, एनर्जी हा इथं प्रॉब्लेम नाही आहे. मी काय म्हणाले की इथं एनर्जी हा प्रॉब्लेम नाही आहे, परंतु बकेटच्या कॅपॅसिटीनुसार काय होणार, इथं चेंज पाहायला मिळणार. समजते का बघा? आता काय आलं बघा की डोंगरावरून बकेट सोडण्यासाठी, वरून खाली सोडण्यासाठी एनर्जीची रिक्वायरमेंट नाही आहे. या उलट ते हळूहळू सोडायला पाहिजे, जपून सोडायला पाहिजे. बरोबर आहे. तर ह्याला काय म्हणणार, या ठिकाणी डाऊन हिल. हे सुद्धा काय झाला, डाऊन हिलच झाला, पण तू इथं प्रोटीन कॅरियरची रिक्वायरमेंट आहे. अलक्षात, प्रोटीन कॅरियरची रिक्वायरमेंट आहे. अधिक लक्षात बघा. आता उलट काम करायचं आहे. आता आपण काय केलं की आपण इथून आहे, ही सर्वजण आपण खाली आहोत, हा दगड उलट जायचा आपल्याला. आता जाऊ दे, हा मुलगा आपण खाली आला, आपण सर्वजण इथं खाली आहोत, सर्वजण आपण इथं खाली आहोत. आता इथं वर चढायचं असं सांगा. आता वर चढायचं आहे, एनर्जी लागणार की नाही सांगणार.
लागणार ना. इथून जर खालून जमिनीवरून आपल्याला इथंपण जायचं असेल तर तुम्हाला एनर्जी लागणार का नाही? लागणार, बरोबर आहे. याला काय म्हणणार आपण? अपहिल, अपहिल ट्रान्सपोर्ट, अपहिल ट्रान्सपोर्ट. याच काय म्हणणार आपण? अपहिल ट्रान्सपोर्ट. दिसतंय का बघा जरा लक्षात? तर तुम्हाला समजलं असेल की पॅसिव ट्रान्सपोर्ट, ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट, समजलं असेल. व्हॉट डिटरमाइन द रेट ऑफ डिफ्युजन? आता डिफ्युजनचा रेट कोण ठरवणार? तर यासाठी चार फॅक्टर काम करतात: कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट, टेम्परेचर, आणि त्यानंतर आहे बघा सरफेस एरिया आणि टाईप ऑफ मॉलिक्युल डिफ्युजन. हे आहे की यांचा परिणाम काय होते की डिफ्युजनवर होते, की कॉन्सन्ट्रेशन, टेम्परेचर आणि या ठिकाणी सरफेस एरिया, टाईप ऑफ मॉलिक्युल डिफ्युजन. आता इथं ॲनिमेशन आहे, हे जरा या ठिकाणी चालू होत नाही आहे. बघा ॲनिमेशन काय आहे, इथं चालू होत नाही आहे. त्यामुळे बघा या ठिकाणी ही जी मुवमेंट आहे ही सेलची बायलेअर आहे, मेम्ब्रेन आहे, आणि मॉलिक्युलसाठी प्रोटीन कॅरियर आहे. हे काय करतात? आत बाहेर करण्यास यांना मदत करतात, प्रोटीन कॅरियर. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट, बघा ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्टला अपहिल ट्रान्सपोर्ट. एनर्जी नीड टू मूव पार्टिकल बिकॉज अगेन्स्ट कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट. बाय द हेल्प ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम सेल मेंटेन आयोनिक बॅलन्स. कॅरियर प्रोटीन आर इन्वॉल्व, ह्यामध्ये सुद्धा इन्वॉल्व्ह आहे. मगाच सांगितलं की वर चढायचं असेल तर एनर्जी पाहिजे. कॅरियर प्रोटीन इम्बल्डेड प्रोटीन चार्ज अँड सेप ओपन इन क्लोज टू अ क्लोज पॅसेज अक्रॉस द मेमरी. तर बघा मगाशी मी सांगितले तेच कंटेंट तुम्हाला या ठिकाणी दिसाले. आता हे जे प्रोटीन जे कॅरियर आहे ते कशा प्रकारचे असू शकतात? बघा प्रोटीन कॅरियर जे आहे, दिसते का बघा तुम्हाला? नाही आहे, दिसत असलं तर बघा. आपण ही मेम्ब्रेन आहे, ही मेम्ब्रेन आहे बघा बायलेअर, आणि यामध्ये प्रोटीन कॅरियर आहेत 1 2 3. बघा या ठिकाणी बघा, एका दिशेने असेल तर युनिपोर्ट, दोन्ही दिशेने मुवमेंट असेल तर सिमपोर्ट, आणि अँटीपोर्ट अपोजिट असेल तर अँटीपोर असं म्हटलं जाते. तर एनसीईआरटीमध्ये पण दिलं होतं बेस्ट एक्झाम्पल ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट सोडियम पोटॅशियम पंप. बघा आपण हे सोडियम पोटॅशियम पंप आहे किंवा आपण नंतर विचार करूया. फंक्शन टू मेंटेन कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट, सोडियम पोटॅशियम युटिलाइज हायड्रोलाइज ATP अँड मूव सोडियम पोटॅशियम अगेन्स्ट कॉन्सन्ट्रेशन. याला म्हणतोय अँटीपोर्टल. मगाशी शब्द आलता बघा अँटीपोर्टल, एक मॉलिक्युल आत आला एक बाहेर गेला, अँटीपोर्टल म्हटलं जाते. तर ह्या ठिकाणी आपला एक लेक्चर काय होते कम्प्लीट होते. तुम्हाला जर जास्त व्हिडिओ पाहायचा असेल तर ह्याच्यावर काय करा तुम्ही, रवी सोनटक्के SSC ह्याच्यावर सबस्क्राईब करा. ओके, बाय.